ते आपण काय त्यांना तेच म्हणतो.
आजी साचीसोबत बोलायचं होतं. एक फुगा मागे चाललं तो असं धरलंय. दिसतं पाहिजे. हो, जाणार. नाही करते अजून. सहा, हा, 14 जण आहेत तिथे साकेतच्या फॅमिलीमध्ये. तुमच्या फॅमिलीमध्ये किती आहेत? आम्हाला नंबर इकडून कमी व्हा पटकन. 4 लोक कमी व्हा. शेवटचे जे आहेत आता ती गेली आहे मॅम, तुम्ही तिघी पण. किंवा ज्यांची ताकद कमी ते कमी व्हा म्हणजे जिंकता येईल तुम्हाला. ओके, अजून जे थांब ना बाबा तू कुठे नका रे बाई. फक्त तुम्हाला ऍक्शन करायची फोटोग्राफर्सला पोज द्यायला. ठीक आहे? या साईडनी फोटो चला सो लेट्स गो फॉर साकेत अँड मृणाली. तुम्ही तुमच्या सासूबाईंना टू त्यांच्या स्केलमध्ये किती घाबरतात? 0. ओके, 40 फॉर द ग्रूम. एक असा शब्द जो लग्नानंतर तुम्ही वारंवार ऐकत राहणार आहात एकमेकांसोबत राहताना.